नमस्ते. मी पुरणपोळी बनवते आणि ते तुम्हाला दाखवते कसे करायचे त्या. आणि त्याचं लागणारं साहित्य पहिलं दाखवते. हे मैदा आहे, हे पावणा किलो मैदा आणलाय. हे हळद आहे, हे गूळ आहे, हे मीठ आहे, हे गव्हाचं पीठ आहे म्हणजे चपातीचं पीठ आहे. हे कढई घेतली आहे सारण भाजायला. ही डाळ आहे म्हणजे अर्धा किलो जास्त आणि पाव किलो जास्त आणि अर्धा किलो कमी अशी आहे घेतली आहे मी अंदाजाने तुम्हाला सांगते. त्यासाठी एक घी आहे, हे डालडा घेतला आहे म्हणजे घी शुद्ध घी नाही आहे, डालडा आहे तो घेतला आहे. आणि हे तेल आहे. तेल कशाला, पिठामध्ये जरा थोडं मळायला लागतं म्हणून. आणि हे सारणमध्ये आहे ना, डाळीचं आपण जे सारण करणार आहे ना त्याच्यामध्ये हे थोडं साहित्य घ्यायचं आहे. वेलची आहे, बडीशेप आहे आणि ही दालचिनीचे असे 2 तुकडे घेतले, 3 बारके बारके आहेत. हे एक वेलची तर रोज घालतात माणसं, सगळी घालतात, पण हा कोणाला प्रकार कसा माहिती नसतो कधी कधी, म्हणून मी तुम्हाला दाखवते. हे बडीशेप आणि ही दालचिनी घातली ना अशी बारीक करून तर मिक्स करून वाटून त्याला असा वास येतो ना की मस्त वास येतो पोळ्यांना. आणि हे पाणी आहे. आता मी तुम्हाला पहिलं पिठाचं प्रमाण दाखवते आणि पिठाचा गोळा करून घेते आणि त्याच्यानंतर मी सारण दाखवते. हे पीठ आहे, मैदा आहे. हे मैदा मी पहिले 2 वाटे घेते. 1 वाटी घेतली आणि थोडंसं मैद्याचं पीठ आहे ना वरती लावायला ठेवायचं. हे असे 2 वाटे मैदा घेतला आहे. आणि पीठ घेताना कसं अंदाजच नाही पाहिजे, जे आपण किती पण बनवू शकतो. आणि पीठ उरलं तर त्याच्या पुऱ्या करतात, सारण उरलं तर अजून आपण पीठ भिजवू शकतो, असं असतं, त्याच्यामध्ये नुकसान नसतो. मी मैद्याच्या पिठाचे 2 वाटे घेतले आणि हे गव्हाचं पीठ आहे चपातीचं. हे चपातीचं 1 घ्यायचं, 1-1.5 असं घ्यायचं, म्हणजे ते पण कसं म्हणजे चांगले खुसखुशीत होतात. मग नाही तर मैद्याचे कसे चिवट होतात, जरा गरम गरम थंड झाल्यावर खायला पण म्हणजे एकदम चिवट पीठ कडक कडक होतो. म्हणून आहे ना हे गव्हाचं पीठ आणि मैद्याचं पीठ असं मिक्स करायचं. आता मी तुम्हाला पहिलं हे पीठ गोळा करून बनवून ठेवते. हे कसं पीठ जास्त घेतलं तरी चालेल, आपल्या घरातच असतं ना ते. पीठ उरलं तर आपण त्याची शेवटी पुऱ्या बनवायच्या. आणि सारण उरलं ना डाळीचं तर आपण पीठ परत भिजवू शकतो, असं म्हणजे फुकट जायची गोष्ट नसते ती. आता ह्याच्यामध्ये मी मीठ टाकते, थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं. हे असं मीठ घेते. ही थोडीशी हळद टाकते म्हणजे थोडा कलर येईल ना म्हणून. पोळ्या कशा चांगल्या दिसल्या पाहिजे ना, पिवळ्या पिवळ्या. आता मी हे पाणी घेतलं आहे, हे साधं पाणी आहे. हे आपण चपातीचा गोळा करतो ना तसं आधी नुसतं पाण्यातच गोळा करून ठेवायचं आहे. हे कसं मळून ठेवायला लागतो म्हणजे अर्धा तास, म्हणजे ते डाळीचं सारण बनेपर्यंत आहे ना हे पीठ मळून गोळा चांगला मस्त मुरून राहतो. चपातीचं पीठ भिजवतो ना तसंच भिजवायचं आहे ते. त्याच्यामध्ये आधी तेल नाही घालायचं आहे. ते परत सारण तयार झालं ना मग ते परत पीठ हे मळायचं तेल घालून, परत ठेवायचं ढाकून आणि ते परत आहे ना ते सारण वाटून घ्यायचं. असे त्याची पद्धत आहे, म्हणजे एक एक असं करून घ्यायचं. हे पीठ भिजवेपर्यंत सारण तयार झालेलं ते वाटायला पाहिजे, म्हणून ते पण पीठ भिजवेपर्यंत थंड होतो, असं आहे. मी तुम्हाला दाखवते ना तसं तसं करा. हे पीठ कसं एकदम पातळ पण नाही आणि एकदम सुकं पण नाही, चपातीला जसं करतो ना तसंच पाहिजे. हळद टाकली की कसा कलर, चांगल्या पोळ्या छान दिसतात, पिवळ्या पिवळ्या एकदम. आज गुरुपौर्णिमा आहे ना, म्हटलं आता काय करायचं गोड घरामध्ये, तर म्हटलं आज पोळ्या बनवते आणि मग तुम्हाला पण दाखवायला होईल ना कसं बनवतात ते. असं
असं चांगलं पीठ घ्यायचं मलून, असं पराती बिरातीला असं आहे ना, असं लावून नाही घ्यायचं. परात पण कसं स्वच्छ दिसायला पाहिजे ताट. हे पीठ कसं लगेच मुरत नाही बघा, असं जाळी जाळीसारखं होतं ना. ते असं थोडं झाकून ठेवलं ना थोडा टाईम की ते दोन्ही पीठं एकत्र होतात चांगले. याचा गोळा तयार झाला. आता ह्याला मी झाकून ठेवते आणि तुम्हाला सारण दाखवते कसं बनवायचं ते. ह्याला तर तेल बिल नाही लावायचं आधी. हे असंच पाण्यामध्ये मळून असं गोळा करून मस्त, हे बघा एकदम पातळ पण नाही आणि सुका पण नाही, असा गोळा आहे ना करून हा टोप घेतला आहे. आता टोपाला पाणी बिनी नाही पाहिजे, असं पुसून घ्यायचं आणि हे असं झाकून ठेवायचं. म्हणजे कसं पंख्याची हवा पण नाही लागणार पंख्याखाली बनवत असलात तर. असं झाकून साईडला ठेवायचं पहिलं. आता तुम्हाला मी सारण दाखवते. ही डाळ आहे, म्हणजे उशीर होईल म्हणून मी पहिलीच ना 4 शिट्या करून कुकरला लावली होती. पाणी टाकून आहे ना 4 शिट्या करून घेतले कुकरला. आणि असं एवढं पाणी उरलंय बघा. हे पाणी आहे ना गाळून घ्यायचं एकदम, असं याने आहे ना झाऱ्यानी नाही तर चाळणीमध्ये ओतून पूर्ण असं गाळून घ्यायचं. आणि हे पाणी कसं फेकायचं नाही आहे, म्हणजे प्रत्येक सर्वांना माहिती आहे पोळ्या कसे बनवायचे, पण ज्यांना कोणाला माहिती नसेल त्यांनी म्हणजे त्यांच्यासाठी मी सांगते. हे पाणी पण आपल्या कामाचं आहे, आमटी बनवायला येते. ही चण्याची डाळ आहे. हे आपण कसे गोड पोळ्या बनवतो ना, ह्याचं कसं आपण तिखटच आमटी बनवणार आहे. म्हणजे याच्यात थोडीशी डाळ ठेवायची म्हणजे आमटी पण चांगली होते. आणि पाणी बघा किती घट्ट आलंय ते. हिरवी मिरची कोथिंबीर वाटून ना हिरवी आमटी पण करता येते. अशी थोडी डाळ त्या आमटीसाठी ठेवायची अशी. आता मी साईडला ठेवते. आणि डाळ आहे ना आता याच्यामध्ये गूळ टाकते. आता बघा तुम्ही मी किती घेते ते, म्हणजे सारण काय फुकट जात नाही, वेस्ट नाही जात. सारण जास्त झालं तर आपण परत पीठ भिजवू शकतो. सारण तसंच ठेवायचं फ्रीजमध्ये, जेव्हा टाईम भेटेल तेव्हा करायचा. आणि गूळ आहे, यात अर्धा किलो आहे ना तर पाव किलो थोडा जास्त गूळ घ्यायचा. म्हणजे आपल्याला गोड पाहिजे तेवढं घ्यायचं असं. पण असं किसून घ्यायचं, कारण का ते लवकर पिघळत नाही म्हणून. हे मी तुम्हाला पहिले दाखवते. हे असे 2 खडे आहेत ना हे गुळाचे, हे मी आता याच्यामध्ये किसून घेणार आहेत. असं सुरीने आहे ना पातळ पातळ असं किसून घ्यायचं. हात सांभाळायचं कारण सुरी हाताला लागते. नाही तर मी माहिती आहे ना चमच्याने धार काढते. हे बघा डाळीमध्ये मी गूळ आता किसून घातलाय. म्हणजे आपल्याला जेवढं पाहिजे ना तेवढं गोड करायचं. आणि सारण पण आपल्याला अंदाजाने करायचं. आपल्याला घरात खायचं आहे, कोणाला आजूबाजूवाल्यांना सुद्धा द्यायला लागतो ना, त्याच्यासाठी अंदाजाने नाही करायचं. समजा आपण पाव किलोचेच केले आणि 2 पाहुणे घरी अचानक आले तर ते आपण काय देणार त्या पाहुण्यांना. पाहुणे आले तर त्यांना द्यायलाच लागणार गोड पदार्थ. आज चांगला दिवस असं म्हटल्यावर म्हणून आपण कसं अंदाजाने करायचं. जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं करायचं, कारण हे ना फुकट जाणारी गोष्ट नाही आहे. हे सारण आता हे मिक्सरवर आहे ना गूळ पूर्ण आटवून घ्यायचं आहे. ते मी तुम्हाला दाखवते. त्याला पाणी सुटतं आणि एकदम सुक्कं पुरण करायचं आहे. आणि या पुरणामध्ये ना हे सर्व साहित्य टाकायचं आहे भाजून. हे बघा ही वेलची आहे, ही बडीशेप आहे. हे बघा ही वेलची सोलून घेतली आहे. 4-5 घ्यायच्या वेलचीच्या कुड्या हे सोलून घेतले. तसे जसं म्हणजे डाळीचं प्रमाण असेल ना तसे आपण वाढवायचे, जरा 2-4 जास्त घ्यायचे. ही बडीशेप आहे, ही आठवणीन घ्यायची म्हणजे कोणाला माहिती पण नाही कसं घ्यायचं ते. आणि हे दालचिनी आहे. हे बघा असे 2-3 तुकडे असे बारके बारके घेतले आहे हे. आणि हा ओवा आहे. ओवा कशाला आहे, म्हणजे समजा कोणाला सण होत नाही, पचत नाही, पोट फुगतं पोळ्यानी, त्याच्यासाठी हा ओवा घ्यायचा. अजवाईन बोलतं त्याला, याला ओवा म्हणजे आम्ही मराठीमध्ये ओवा बोलतो. हे आता सगळं आहे ना मी तव्यामध्ये भाजून घेणार आहे. तवा ठेवला आहे गॅसवर आणि गॅस पेटवला आहे.
हे असं आहे ना थोडं भाजून घ्यायचं, वास येतो. पण बडीशेपचा आणि दालचिनीचा म्हणाल ना खमंग एकदम खाताना वास, असं वेलचीचा पण नाही येणार. जायफळ घेते पण ते जायफळ भेटत नाही कुठे ठेवला ते, म्हणून नाही त्याच्यामध्ये जायफळ पण घ्यायचा थोडासा. हे सगळं साहित्य असं भाजून टाकलं ना, आणि हे भाजतं आता वाटताना कसं त्याच्यामध्ये साखर टाकायची आहे, कारण हे नुसतं मिक्सरमध्ये फिरणार नाही ना, म्हणजे साखर टाकायची. म्हणजे साखर काय फुकट जात नाही, ती गोडच असते. म्हणून ह्याला कसा वास येईपर्यंत आहे ना भाजायचा. बघा कसं वास येतो आहे, तर आजूबाजूला पण त्याचा वास जातो. मग ते लोक समजतात त्यांच्याकडे काहीतरी पोळ्या वगैरे चालल्या आहेत वाटतं असं. आता गॅस बंद करते, म्हणजे तवा तापला आहे ना. बघा आवाज येतो, आवाज तडतडतो पण ते. हे सारणामधला मसाला आहे, हे वाटलंय. विलायची आहे, बडीशेप, ओवा आणि दालचिनी आणि जायफळ घ्यायचा, पण जायफळ आता मी घेतला नाही. हे असं भांड्यामध्ये घ्यायचं. आणि बघा हे आता भांड्यामध्ये कसं फिरणार, आपण कसं आता पाट्यावर काय करत नाही ना, नाही तर पाट्यावर पहिला वाटायचे आम्ही, पण आता मिक्सरमध्ये सगळं झालं. त्याच्यामुळे आहेत ना हे अशी थोडीशी साखर टाकायची. साखर चांगली आहे, म्हणजे गोडच आहे ना ती पण. म्हणजे आता हे साखर घालून आहे ना हे चांगलं पावडर बनवायची याची. आणि ही पावडर आहे ना ह्या सारणामध्ये मिक्स करायची, ती पण कधी सुकायला आल्यावर. मी तुम्हाला नंतर दाखवते. गॅस पेटवलाय आणि आता सारण बनवते. ह्याला जर हे किती सुकं आहे बघा, पण गुळाला एवढं पाणी सुटतो ना, किती पातळ होतो. हलवून हलवून आहे ना हात दुखतात, असं होतं ते. आता पूर्ण तुम्हाला आता दाखवत नाही बसत, सगळं सुकवून काढते थोडं आणि मग मी तुम्हाला परत दाखवते. सारण असं गरम होतं आहे ना, त्याला हे बघा असं पाणी सुटतो. पाणी म्हणजे गुळाला पाणी सुटतो. हे पूर्ण सुकं करायचं आहे. पूर्ण सुकं झालं की परत दाखवते. हे सारण बघा मस्त सुकलंय. आता त्याच्यामध्ये आहे ना हे बघा साखर, वेलची हे सगळं घेतलं होतं ना साहित्य, ते असं साखर घेऊन वाटली ना, मग ते असं छान होतं बारीक. हे बघा पावडर झाली आता त्याची. हे असं सर्व टाकायचं, कारण तेवढ्या पुरतंच घेतलेलं आहे ना त्याच्यासाठीच. आणि आपल्याला कसं कायमचं असं बनवून ठेवायचं असलं ना, तसं सगळं साखर बिगर टाकून वेलची, जायफळ हे सगळं आपण सारण ना मस्त बरणीमध्ये बारके भरून ठेवायचं बनवून. म्हणजे कधी शिरा वगैरे केला ना तर त्याच्यामध्ये ते वेलची टाकायला बरी. म्हणून पहिलं का नाही टाकायचं, सगळं वास निघून जातो. याचं सारण चांगलं सुकं करायचं. हे सारण ह्याला पुरण बोलतात. मी पटकन सारण बोलले, पुरण बोलतात. आमच्या तिथे गावाला आहे ना पावसला स्वामी स्वरूपानंद आहे ना, त्यांनी समाधी घेतलेली 7 दिवस. तर 7व्या दिवशी त्यांचा जीव गेला समाधीमध्ये. त्या 7 दिवस आता प्रोग्राम असतो. तर ते प्रोग्रामला आहे ना हे असं हे पुरण वाटतात. अशी डाळ शिजवून कोण कोण म्हणजे असे देतात प्रसाद वाटायला फ्रीमध्ये. पुरी माणसं जत्रेला जातात, पुरी जत्राच असते 7 दिवसाची. त्याला हे असं पुरण वाटतात, असे गोळे गोळे असे घेऊन असे घेऊन वाटतात गोळे. तेव्हा असे आता कधी पोळ्या मी बनवायला लागले ना, मला तिकडची आठवण येते स्वामीची. आता हे आपलं सारण तयार झाले पुरण. हे आता बारीक करायचं आहे. गॅस बंद केलाय आणि आता जरा थंड होऊ द्या, मग ते पुरण बघते चालणीमध्ये जमतं काय, मिक्सरमध्ये कशामध्ये येतं ते दाखवते. हे पीठ बघा मळून झाकून ठेवलं होतं ना, ते हे पीठ आता काय करते, हे पुरण झालंय भाजून तयार गुळ वगैरे टाकून. आता ह्याच्यामध्ये आहे ना आता थोडं तेल टाकते. बघा पीठ कसं झालंय मऊ एकदम. आता हे तेल टाकलं ना हे असं हे बघा चिकट होतो, म्हणून याच्यासाठी तेल टाकायचं. ते तेल टाकून ना चांगलं मलून घ्यायचं असं. आणि परत ते आहे ना सारण वाटेपर्यंत परत ते तेल मग मुरतो तोपर्यंत. म्हणजे टायमाने ते हे सगळं करायचं. मग तेलामध्ये असं चांगलं पीठ भिजवलं ना असं, मग ते चांगलं खुसखुशीत पीठ, पोळ्या म्हणजे खुसखुशीत होतात एकदम. लाटायला पण चांगलं, नाही तर लाटत नाही ते पीठ.
आता ते पूर्ण मळून आहे ना चांगलं, मी आता परत ते झाकून ठेवणार आहे आणि ते पुरण वाटून घेणार आहे. हे पीठ आहे ना तेल टाकलं ना की असं आहे ना चांगलं मळायचं, असं खेचून खेचून असं घ्यायचं. हे ताणतो ना ते मग ताणत नाही, म्हणजे खुसखुशीत होतो. तेल त्या पिठाला अगदी कणिकला लागते, तेल लागतो. असं चांगलं फेटून घ्यायचं असं. तर मस्त छान आता असं गोळा झाला आहे. आता मी परत त्याला झाकून ठेवते आणि ते पुरण आहे ना चाळणीमध्ये वाटून घेते, बारीक करून घेते. परत ते तसंच टोपात झाकून ठेवते. त्याला हवा नाही लागली पाहिजे पंख्याची. हे बघा हे सारण आहे ना, ही चाळण आहे बघा सारण बनवायची. ही चाळण आहे आणि हा टोप घेतला आहे, म्हणजे चाळणीच्या मापाचा आहे ना असा टोप घ्यायचा आणि हे घ्यायचं पुरण त्याच्यामध्ये असं, आणि ते हाताने असं घासायचं त्याच्यामध्ये. सारं पुरण बनवायची तर हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये पण बारीक करू शकतो, नाही तर तो पाटा असतो आपल्याकडे, पाटा वरवंटा असतो ना त्याच्यावरच वाटायची पहिले आम्ही. आता हे आपलं निघालेत भांडी, त्याच्यावर सुद्धा आपण करू शकता. असं नाही की चाळूनच पाहिजे. हे जरा ओरलं आहे, थंड व्हायला पाहिजे. आता तुम्हाला दाखवायचं म्हणून मी पटापट करते आहे. आता हे सारण कसं लोक सकाळीच बनवून ठेवतात, नंतर आरामात पीठ भिजवतात, नंतर आरामात पोळ्या करतात, म्हणजे कसं ते दिवसभर प्रोग्राम चालूच असतो. हे असं पडतो टोपामध्ये सारण त्याचं पुरण. हे बघा हे आपण किती रुपयाला घेतलेली. हे ना पोळीचं पुरणाचं जाळी मागायची दुकानामध्ये, मग हे देतात. आम्ही तेव्हा म्हणजे मी गेल्या वर्षी घेतली 100 रुपयाला. हे बघा हे पुरण बघा सगळं मग असं चालून झालंय माझं. हे बघा हे असं जाडं जाडं ते वेलची ओवा बिवा सगळं टाकलेलं ना, आणि जाडे कुठे कणिक असते, डाळ शिजलेली नसते, आतमध्ये बारीक बारीक राहतात ना दाणे, ते सगळे असे वर येतात. मग तुम्हाला पण वाटल्यास ही चाळण आणा, म्हणजे चांगली आहे. पाट्यावर वाटायला पण हात दुखतात. अशी पटकन करायचं. हे आता शेवटचं गाल राहिला एवढा, हे आता काय टाकून द्यायचं. आता हे खाली बघा, हे बघा पुरण कसं निघालंय आपोआप, आणि एकदम मऊ पिठासारखं. हे चालणीनं असं लागलेलं असतं ना ते असं काढून घ्यायचं. सगळं चालणीचं असं काढून घ्यायचं. कडक राहिलेलं परत फिरवायचं, म्हणजे कसं ते खाली चिपकलेलं असतं ना ते सगळं निघतो. हे टाकून द्यायचं. हे एवढ्यासा पुरणमधलं हे एवढंसं राहिलंय जाडं, हे टाकायचं साईडला. आणि आता हे पुरण बघा, हे पुरण बघा एकदम कसं मऊ झालंय. हे बघा एकदम बारीक पिठासारखं. हे बघा काहीच नाही त्याच्यात, कणी नाही कसली. म्हणून ही चाळण चांगली असते, ही आणायची. आपण जर बनवत असलात नाही, आता बनवायला शिकायचं असलात ना तरी पण आणा, 100 रुपयाला भेटते. पुरण तयार झालं आहे. आता मी तुम्हाला पोळ्या भरून दाखवते पिठामध्ये, आणि नंतर शेवटला भाजून दाखवणार आहे. हा बघा पीठ पण चांगलं आता मुरलं आहे, आणि हे पुरण आहे ना, हे पुरण पण छान वाटून एकदम गोळा करून घेतलं आहे. हे पुरण आहे छान वाटून गोळा करून घेतलं आहे. आणि हे पीठ आहे, हे आता पीठ बघा तेलात मळून ठेवलं होतं ना, म्हणजे कसं प्रत्येक टायमाला ते एक एक काम करून घ्यायचं. डाळ शिजून झाली, पहिली डाळ आधी शिजवून घ्यायची कुकरला लावून. मग ते पुरण आहे ना सारण, पुरण ते कढईमध्ये घालून गूळ वितलेपर्यंत पहिला पीठ मळून ठेवायचा पाण्यामध्ये, आणि नंतर ते पुरण वाटायला जाताना ते परत पीठ काढायचं, त्याच्यात तेल भिजवून ठेवायचं. असं करायचं, म्हणजे ते मुरून मुरून असं येतो. आता मी बनवते. आधी पहिलं आहे ना हे पीठ लावायला लागतो ना चपातीसारखे पोळ्या लाटायला, हे मैद्याचं पीठ आहे.
ह्याच्यामध्ये थोडं गव्हाचं पीठ घेते. म्हणजे मैद्याच्या पिठाने ना आणि गव्हाच्या पिठाने अशी सरकत जाते, पोळी सरकते जरा पाटावर. असं मिक्स करून घ्यायचं. आता याचे गोळे पाडते, थोडे छोटे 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 दाखवते करून. आता मी सर्व असे हे बघा असे सगळे गोळे करून घेतले आहे. त्याच्यामध्ये आता असं जरा खाली चिपकू दे नाही ना, म्हणून असं हाताला असं पीठ लावायचं. असे करून करायचे, जरा असे मोठे करायचे हातावर. आणि त्याच्यामध्ये असं हात पिठाचा घ्यायचा, म्हणजे पुरण हाताला आहे ना, हे पुरण हाताला चिपकत नाही. मग हे असं जेवढं राहील तेवढं असं दाबत जायचं. म्हणजे तसं पीठ आहे ना वरती वरती येत जातो. हे पीठ आहे ना असं वरती वरती अंगठ्याने असं करत जायचं. असं भरून झालं की असं मोदकासारखं असं आवळत जायचं. वर त्याची अशी वर पण तेवढंच पीठ आलं पाहिजे. हे बघा, ही अशी तयार करून ठेवायची 4-5 गोळे. मग एकदम लाटायचे. आता अशी पोपी वालायची. तुम्हाला तसं जमलं नाही ना तर अशी पोपी वाळायची. ही अशी पिठाचा हात घ्यायचा, परत तेवढं असं सारण घ्यायचं. सारण कसं बाहेर नाही आलं पाहिजे. ते पुरण आहे ना बाहेर नाही आलं पाहिजे. पूर्ण त्याची कडा अशी मिटवून टाकायचं, गोल करायचं. वरती पण तेवढंच पीठ पाहिजे आणि खालती पण. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगते जरा. हे आपण पुरणपोळ्या बनवतो ना, आणि आपल्या घरामध्ये कोण आजारी माणूस आहे, त्याला गोड काय खायचं नाही आहे, तर काय करायचं, आपण हे सारण हे पुरण बनवतो ना तेव्हाच आपण थोडीशी 2 पोळ्याची डाळ आहे ना साईडला करून ठेवायची. आणि त्यात गूळ नाही टाकायचं. ते त्याची आहे ना साखर वेगळीच भेटते. शुगरची ते पॅकेट असतो, ते शुगरचं पॅकेट असतो ते भेटतो. ती साखर त्या थोड्याशा डाळीमध्ये आहे ना कढईमध्ये गरम करून ती साखर टाकून द्यायची आणि त्यांच्यापुरती 2 पोळ्या करून द्यायचे. कारण का त्यांना पण वाटत असतं ना, पहिलं खाल्लेलं असतं. आणि मग ते काय बोलतात, बघ आता मला ही बिमारी नसती ना तर मी आता 2-3 पोळ्या चांगले खाल्ले असते, असं म्हणतात. आणि मग ते कसं आपल्या पण जीवाला लागतं, त्यांना सोडून आपण खातो असं. त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगते, ती शुगरची साखर भेटते, ती आणायची. 2 पोळ्याचं ते पुरण ठेवायचं साईडला डाळ, आणि त्यांना ते 2 करून द्यायची. म्हणजे त्यांना पण असं खायला बरं आणि आपल्याला पण. हे असे पातळ करायचे पोप्या, हे बघा असे हातान. आणि त्याच्यामध्ये हे पिठाचा हात घ्यायचा आणि हे पुरण भरायचं. पुरण संपलं तरी चालेल, हे पीठ उरलं तरी चालेल. हे पुरण संपलं ना आणि हे पीठ उरलं तर ह्याच्या पुऱ्या लाटायच्या. आणि समजा हे पुरण राहिलं तर परत ठेवायचं फ्रीजमध्ये. आणि कधी आपल्याला टाईम भेटेल तेव्हा परत करायचं, असं पीठ भिजवायचं. नाही तर रोज आपण चपात्या करत असलो ना तर ते चपात्याच्या पिठामध्ये पण पोळ्या बनतात. असं करायचं, फुकट नाही जायचं ते. हे असे गोळे सर्व आता आहे ना अशी पिठामध्ये अशी लावली. चांगलं पीठ लावलं सगळं. आणि आता हे असं लाटून घ्यायचं, असं जरा हाताने हे करायचं असं, आणि असं लाटून घ्यायचं. हळूहळू लाटायचं पहिलं, कारण हे फाटत नाही, कारण ते गव्हाचं आणि मैद्याचं पीठ मिक्स आहे ना त्याच्यामुळे. पहिले आपण कसे जाड केले तरी चालेल, असे छोटे छोटे. हे बघा, हे एवढे केले तरी चालतील. पण आता ती मोठी गोळी घेतली आहे ना मी, म्हणून तुम्हाला मी जरा मोठे करून दाखवते. छोटी गोळी करून बी तुम्ही करू शकता, छोटे छोटे. असं पीठ खाली घेतलं ना असं, तिथं सरसरतात, मग चिपकत नाही. आणि जोपर्यंत हे आतलं पीठ दिसत नाही ना, हे आतलं पुरण आहे ना, हे बघा हे ओलं ओलं दिसत नाही ना असं,
तोपर्यंत ते लाटायचं, पीठ लावून लावून असं. हे हाताला पीठ लावायचं सुकं आणि असं त्याच्यावर फिरवायचं. हे फिरते आहे नाही बघा अशी, तोपर्यंत फिरवत राहायचं आणि तोपर्यंत लाटत राहायचं. हे बघा असं मस्त फुटली नाही बघा. असे मी आता हे सर्व लाटून गॅस पेटवला आहे आणि आता तवा पण ठेवला आहे. आणि हे कसं पोळ्यांना लावायला मी डालडा घेतला आहे ना, ते जरा तव्यावर ठेवते, तापलेल्या तव्यावर, म्हणजे ते पातळ व्हायला पाहिजे म्हणून. आणि त्याच्यामध्ये आहे ना थोडं तेल टाकायचं, म्हणजे डालड्याने कसं पोळ्या सुकतात. आणि थोडंसं तेल टाकलं ना, मिक्स करून घेतलं ना, मग ते ओले राहतात. म्हणजे पुरं चांगले भाजून घ्यायचे, नंतर तेल लावायचा, तूप लावायचा, म्हणजे हे डालडा. हे जरा वितलायला पाहिजे ना, म्हणून असं गरम तव्यावर ठेवायचं. गॅस बारीक करते, आता तवा जायचा करपून. हे डालडा आहे ना म्हणून ते. आणि पोळ्यांना कसं डालडाच लावायचा, तूप नाही लावायचा. ते शिऱ्याला वगैरे ते तूप लागतो. असं पूर्ण असं पिघळून घ्यायचं ते, नंतर तेल वतायचं, म्हणजे आपल्याला लावायला सोपं. त्याच्यात आता मी थोडं हे तेल टाकते. हे काय सगळं लावायचं नाही आहे, मी आता जास्त घेतलं म्हणून. जेवढं लागेल तेवढं लावायचं. आता तेल आता झालं आहे पातळ. आता उतरते आणि पोळी टाकते. ही चाळण घेतली आहे, हे चाळणीवर पोळ्या टाकायच्या आहेत भाजून, म्हणजे कसं वाफ लागणार नाही, खालून हवा लागेल आणि वर, म्हणजे मग ताटात ठेवले की ते चिपकतात गरम गरम म्हणून. तवा तापला आहे. आता मी जरासं आधी पहिलं आहे ना सुरुवात करायची आहे ना, म्हणून जरासं लावते असं तव्याला. आता मी त्याच्यामध्ये पोळी टाकते. मी मोठ्या बनवल्या, पण छोटी तुम्ही केली ना तरी चालेल. त्याला काही निर्लेसात तवा पाहिजे असं नाही आहे, तुमच्या कुठल्या पण तव्यावर ते पोळ्या होतात. पण फक्त हे आता मी जे दाखवलं ना, सारण कसं भरायचं, कसं पीठ मळायचं, कधी पीठ मळायचं, पुरण कधी तयार करायचं, तशा टायमामध्ये ते सगळं व्यवस्थित केलं ना की असं पीठ सगळं चांगलं व्यवस्थित होतं. हे बघा अशी माझ्या पोळ्या कधी फुटत नाहीत. कधी कधी फुटतात, असं नाही. अशी एका बाजूला अशी आधी भाजूनच घ्यायची, नाही सारखे सारखे फिरवत बसलात ना तर ते तुटणार. हे बघा कशी फुगली. हे आता मुद्दाम फोडायची, मग तिला का माहिती आहे, ते आतमध्ये हवा राहिली ना, मग आतलं ते पुरण आहे ना भाजत नाही म्हणून. हे बघा अशी एका बाजून आहे ना पूर्ण अशी चांगली भाजून घ्यायची, तिथल्या तिथे फिरवत. हे बघा परत कशी फुगली. असे पोळ्या माझे फुगतात चांगले. चपाती पण करते ना मी, चपाती पण फुगतात. आता थोडं गॅस बारीक करते. आता मी याला आता अशी भाजून काढली ना चांगली, बघा अशी सुकी भाजून काढली ना, मग त्याला आता तेलनी तूप लावायचं. कुठली बाजू फुटली आहे बघायची, त्या बाजूला लावायचं, एका बाजूलाच लावायचं आतमध्येच असं. हे परत असं फिरवायचं. तेल तूप लावल्यावर पण असं जरा भाजून काढायचं, म्हणजे त्या तेलाने तुपामध्ये ते पीठ भाजून निघतं असं. आता असं तेलाचा भाग आहे ना आणि तुपाचा भाग असा वरतीच ठेवायचा चालणीवर. आता दुसरी टाकते. हे बघा कसं पुरण आणि पीठ आहे ना कसं मिक्स झालंय बघा. हे असं दिसतंय ना, हे कालं पाण्यासारखं दिसतंय ना, म्हणजे पीठ आणि पुरण एकदम असं मिक्स झालेलं आहे. म्हणजे तुम्ही खाता नाही ना असे तुकडे पडणार, असे पोळ्या फुटतात. आता फुटली ना पोळी, मग ती तिथेच अशी मोडायची, अशी
आता हे मी भाजले ना, असे सर्व भाजून घ्यायचे, तसेच भाजून घ्यायचे. होती ना कुकरला लावली होती, त्याचं हे पाणी उरलंय ना, हे बघा किती मस्त घट्ट उरलंय. ते आता मी काय करते, ह्याची तुम्हाला हिरवी आमटी बनवून दाखवते, तिखट मिरचीची. म्हणजे जास्त तिखट नाही, ह्याच्यामध्ये मिरची पावडर नाही वापरायची आहे. म्हणजे हे जेवढं आहे ना एवढंच बनवायचं आहे, पाणी बिणी नाही टाकायचं आहे. आणि हे मी तुम्हाला करून दाखवते, म्हणजे हे तिखट होणार आहे. आणि गोड पोळ्या असल्यामुळे कसं दुधाबरोबर पण खाऊ शकता, साखरे म्हणजे चहा बरोबर पण खाऊ शकता. आणि ज्यांना चहा बरोबर नाही नको असेल तर ह्यांना हे आमटी बरोबर द्यायचे. ह्याची मी तुम्हाला आमटी बनवून दाखवते. त्याचं हे साहित्य बघा, ही कोथिंबीर आहे, हे हिरवी मिरची आहे 4-5 घेतली आहे, हे लसूण पाकळ्या आहे थोड्याशा, हे 3-4 काली मिरी आहे, जिरं आहे, हा कच्चा कांदा आहे आणि खोबरं आहे. हे सगळं आहे ना कच्चंच वाटायचं आहे. आणि मीठ आहे चवीला, आणि तेल फोडणीसाठी. हे तेल आहे कावड्यात, या हा तेलाचा कावडा स्पेशल आहे माझा. आता हे मी सगळं आहे ना तुम्हाला वाटून मिक्सरला वाटून दाखवते बारीक. हा कांदा टाकायचा, कच्चंच वाटप ह्याला घ्यायचं. आणि हे कसं तेलामध्ये टाकायचं आहे, डायरेक्ट तेलामध्ये फोडणी द्यायची आहे. हे भाजायचं बिजायचं नाही आहे, कारण हिरवं हिरवं ते दिसायला पाहिजे ना म्हणून. खोबरं इबरं हे जरा घेतलं ना, नाही तर काय काय माणसं खोबरं घेत नाही, मिरची आणि लसूण कोथिंबीरच वाटतात. हे काली मिरी, जिरं, लसूण आणि मिरची, हे पाणी टाकून चांगलं गरगरीत आता वाटून घ्यायचं. आणि मी तुम्हाला दाखवते फोडणी देऊन. हे डाळीचं पाणी आहे, आणि आता वाटलंय, जे आता दाखवलं ना मसाला, हे सगळं कोथिंबीर वगैरे वाटून घेतली आहे. गॅस पेटवलं, भांडं पण ठेवलं आहे. आता मी तेल ओतते. तेल तापलंय. आता जरासं म्हणजे नावाला, म्हणजे कसं हिंग टाकते जरा फोडणीला, तर थोडासा नावाला वास येतो मग चांगला. फोडणी द्यायची आहे ना म्हणून थोडासा हिंग द्यायचा फोडणीला. तर जरा गॅस फास्ट करते. हे मी फोडणीसाठी हिंग का वापरला, म्हणजे याच्यामध्ये आता गरम मसाला वगैरे नाही आहे ना, त्याच्यामुळे तो हिंग वापरला. आता मसाला नाही आहे, लाल मिरची पावडर मी वापरते ना घरातली प्रत्येक वस्तूला, ती नाही आज घेतली आहे याच्यामध्ये. कोकणी मसाला मी वापरला नाही ना, आणि हिरवा मसाला वापरला आहे, त्याच्यामुळे थोडासा हिंग टाकला. याचं फोडणी दिली ना, मग असं जरा शिजवून काढायचा, कारण ते कच्चा वाटप असतो ना कांदा वगैरे, म्हणून आता ह्याला जरा कढी यायला द्यायचा. नंतर ते डाळीचं पाणी ओतायचं. आणि थोडीशीच आपली जरासं कोकम नाही तर चिंच असली तर टाकायची, नाहीतर हे काय जराशी साखर टाकायची चिमटीभर. गोड गोड चांगलं लागतो, म्हणजे एक प्रकारचे चटणीसारखा प्रकार होतो, म्हणून सांगते. आपल्याला टाकायचं असलं तर टाकायचं. हे बघा, हे चांगला कड आलाय, म्हणजे तो तेलामध्ये कांदा वगैरे शिजला आहे बघा, कच्चा नाही राहणार. आता त्याच्यामध्ये हे पाणी ओतते, डाळीचं पाणी घट्ट घट्ट आहे. थोडं म्हणजे असं भांड्याला लागलेलं असतं ना चांगलं, त्याचं घ्यायचं धुवून मसाला. आता त्याच्यामध्ये मीठ टाकते. आता त्याच्यामध्ये चवीसाठी मीठ टाकायचं, कारण मीठ टाकलेलं नाही ना म्हणून. हे असं घट्टच बनवायचं. हे आपल्याला जास्तच वाढवायचं असलं ना तर ते मोठ्या टोपात करायचं, मग त्याला जास्त मग पाणी बिणी टाकायचं. हेच हाच मसाला वापरायचा. पण भातावर वगैरे खायचं असेल तर जास्त पाणी ओतायचं, थोडं पीठ लावायचं, असं करतात. तर हे पोळ्याबरोबरच आपल्याला खायचं आहे ना, म्हणून हे असं बनवायचं. पोळ्याबरोबर नाही खाल्लं तर भाताबरोबर पण खाऊ शकता, चपाती बुडून खाऊ शकता. झालं आता हे तयार. कढी यायला पाहिजे फक्त.
हे बघ, चण्याच्या डाळीची आमटी मस्त झालेली आहे, एकदम हिरवीगार. त्याच्यात मसाला नाही, कोकणी मसाला नाही, फक्त मिरची कोथिंबीर असा हिरवा प्रकार केला आहे, कच्चा मसाला. एकदम रेडी झालेली आहे, तयार. गॅस बंद करते. चण्याच्या डाळीचं जे पाणी उरलेलं होतं ना, त्याची आमटी बनवले मस्तपैकी, छान झाले एकदम बघा. आणि मस्तच होते ती. अशी आता काढून दाखवते तुम्हाला. आणि पोळ्याबरोबर खायला सुरुवात करा. आता गुरुपौर्णिमा आहे, पण तुम्ही आता खायला सुरुवात करा. पुरणाच्या पोळ्या तयार झालेल्या आहे, एकदम मस्त चण्याच्या डाळीच्या. आणि त्या डाळीचं पाणी उरलेलं आमटी मस्त बनवली आहे. आमटी बरोबर खाऊ शकता, दुधाबरोबर खाऊ शकता, आणि चहा बरोबर पण खाऊ शकता. एकदम मस्त रेडी. आता खायची सुरुवात करा. आज गुरुपौर्णिमा आहे. मस्तपैकी गुरुचं नामस्मरण करा आणि पोळ्या खा. आणि तुम्ही बनवा आणि मला दाखवा.